मी अनेक वर्ष माननीय विनायक राऊत साहेब असतील, वैभव नाईक असतील यांच्या नेतृत्वावर काम केलेलं आहे. त्याचबरोबर दीपक भाईंच्या सोबतसुद्धा काम केलेला कार्यकर्ता आहे. नक्कीच आता जनतेच्या माध्यमातून आपण सातत्यानं संपर्कात असताना अनेक प्रश्न आपल्याला जनतेचे सोडवले पाहिजेत या हेतूने आणि माननीय दीपक भाईंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून विद्यमान आमदार आहेत हे सोडवले पाहिजे आणि त्या प्रश्नांना कुठेतरी न्याय दिला पाहिजे आणि कार्यकर्त्यांच्या सर्वांच्या ज्या भावना असतात, ज्या कार्यकर्त्यांची जी कामं झाली पाहिजेत ह्या भावनेतनं शिवसेनेच्या परिवाराबरोबर आम्ही पुन्हा एकदा सहभागी झालेलो आहोत. दीपक भाईंच्या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवून आणि या ठिकाणी दीपक भाई नक्कीच आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या यांना न्याय देऊन एक चांगलं काम वेंगुर्ला तालुक्यामध्ये आम्ही उभं करू आणि जो शिवसेनेचा परिवार आहे तो पुन्हा एकदा एका मोठ्या ताकदीनं या ठिकाणी उभा राहील असा या ठिकाणी मी आपल्याला विश्वास देतो. राष्ट्रवादीपासून तुम्ही दीपकभाई यांच्या सोबत होतात आणि पुन्हा एकदा आता काही वर्ष उभाटात असल्यामुळे संपर्क नव्हता, मात्र आता पुन्हा एकदा एकत्र आलेला आहात, काय सांगा? नक्कीच याच्यापूर्वी मी दीपकभाई बरोबर होतो. मध्यंतरीच्या 4 ते 5 वर्षामध्ये दीपकभाई सोबत नव्हतो, परंतु दीपकभाई हे नेतृत्व असं आहे की तो विरोधी पक्षाचा असो किंवा अन्य कोणी असो त्यांना सहकार्य करायचं हे नेहमी सहकार्य दीपकभाईंचं लाभलेलं होतं. जरी मी माननीय विनायकजी राऊत साहेब किंवा वैभवजी नाईक साहेब यांच्यासोबत असलो तरी कधीही दुजाभाव केलेला नाही. जनतेचे प्रश्न ज्यावेळी आम्ही त्यांच्यासोबत घेऊन जायचो त्याला न्याय देण्यासाठी किंवा एक काम होईल अशा पद्धतीची आम्हाला योग्य वागणूक दीपकभाईंकडनं नेहमी मिळत असे. या निवडणुकीमध्ये शिंदे शिवसेनेला जिल्हा परिषदसाठी 2 जागा सुटलेल्या आहेत, तो जिल्हा परिषद आणि मापन जिल्हा परिषद. तुम्ही सुद्धा या ठिकाणी तुमची या ठिकाणी जिल्हा परिषदला आपली पत्नी सुद्धा माजी जिल्हा परिषद सदस्य म्हणून कार्यरत होत्या. आता आपला या जागेवर क्लेम असणार आहे का शिंदे शिवसेनेच्या माध्यमातून? मी आता शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. शिंदे शिवसेनेच्या माध्यमातून जो उमेदवार दिला जाईल तो जिल्हा परिषद असेल किंवा मापन जिल्हा परिषदमध्ये असेल किंवा वेंगुर्ला तालुक्यातील जी महायुतीचे जे ओमेदवार असतील त्या ठिकाणी आमचे सर्व परिवार शिवसेनेचा परिवार एका ताकदीने काम करेल आणि नक्कीच तुळस जिल्हा परिषदेवर सुद्धा महायुतीचा झेंडा कसा फडकेल याचा मी प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी करेन.